मुंबईच्या प्रवेशद्वारांवर वाहन चालकांचं स्वागत रस्त्यांवरच्या खड्ड्यांनीच केलं जात आहे. पूर्व द्रुतगती मार्गावर जाणाऱ्या लिंक रोडची अक्षरशः चाळण झाली आहे. मुंबईत प्रवेश करण्यासाठी टोल भरल्यानंतर लगेच काही मीटर अंतरावरच वाहन चालकांना या खड्ड्यांचा सामना करावा लागतोय. खडी टाकून तात्पुरती मलमपट्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी. मुंबईच्या रस्त्यांवर नेमकी काय परिस्थिती आहे याचा रियालिटी चेक आपण करतो आहोत. मुंबईमध्ये प्रवेश जर तुम्ही करत असाल तर तुमचं स्वागत आहे. ते भल्या मोठ्या खड्ड्यांनी होत आहे. नवी मुंबईमधून मुंबईमध्ये प्रवेश करताना हे भले मोठे खड्डे तुमच्या स्वागतासाठी तयार आहेत. आपण जर हा संपूर्ण रस्ता पाहिला, हा रस्ता खरं तर पूर्व द्रुतगती मार्गाला जोडतो. ऐरोलीवरून जो लिंक रोड येतो तो थेट पूर्व द्रुतगती मार्गाला जोडतो. आणि मुंबईमध्ये नवी मुंबईमधून वगैरे तुम्ही येत असाल तर याच रस्त्याचा वापर तुम्हाला करावा लागतो. या ठिकाणची जर आपण परिस्थिती पाहिली तर ही वाहनं देखील आपण जर पाहिलेत, खड्ड्यातून जीवघेणा प्रवास या ठिकाणी करावा लागतोय वाहन चालकांना. खरं तर इथे नागरिकांना काय त्रास होतोय, वाहन चालकांना नेमका या खड्ड्यांचा काय त्रास होतोय याच्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही वाहन चालक आहेत. सर, काय सांगाल, या खड्ड्यांचा किती त्रास होतोय तुम्हाला? त्रास तर सांगू ना साहेब, आता मी ऐरोली वरून आलोय, मध्ये खड्डा होता, माझे गाडीत पंक्चर झाला. अर्धा तास मी तिथे मूर्ख समजून असा उभं होत. आणि आता मी टोल्स घेत देताना मी याला विचारलोय की बाबा खड्डे का ना तुम्ही हे करतात, तो काय म्हणतो आमचं काय, आमची ड्युटी आहे फक्त पावती भरायचंय, पावती पैसे घ्या आणि निघा इथून, असं असतं का? खरं तर पालिका प्रशासनानं या संपूर्ण प्रकाराची गंभीर दखल घेतलेली आहे. लवकरात लवकर खड्डे बुजवले जातील. MMRDAच्या हद्दीतले हे संपूर्ण खड्डे आहेत. प्रशासनाकडून हे खड्डे कधी बुजवले जातील याचीच विचारणा आहे, ते आता नागरिक करत आहेत. पुढे जर्नलिस्ट मयूर राणे सामोल पेंडणेकर, झी मीडिया, मुंबई. बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे